ओम ब्राह्मणेभ्यः शुभमस्तु लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु लोकाः समस्ताः नमो भगवते लोकाः समस्ताः। बीजेपी हेडक्वार्टर्स कदंबा प्लेटाचेर तुमच्यानी आयज वास्तुशास्त्राची पूजा केली. सो फर्स्ट रिएक्शन तुमचे? भारतीय जनता पार्टीचे आयचे हे भवन, या भवनाची कालच्यान आणि आज असे 2 दीस धार्मिक विधी आणि आज त्याची वास्तुशांती आणि गणहोम जावन त्याचे सगळे शुद्धीकरण बी जावन ते ऑपरेशनल फुले जातले. आणि त्याच बरोबर येणाऱ्या 6 तारखेक माननीय अमित भाई शाह हांच्या उपस्थितीन ते लोकार्पण जातले. अनेक कार्यकर्त्यांच्या मेहनतीचेर आणि त्यांच्या जिद्दीच्या बळाचेर संघर्षमय जीवन त्यांच्यानी करून हो येदो व्हडलो भारतीय जनता पार्टीचो प्रपंच आसा येदो व्हडलो तांच्यांनी उबो केलो. आणि म्हणून ह्या घडयेक मुद्दामून याद करपाक जाय मनोहर पर्रीकर, श्रीपाद नायक, मागीर राजेंद्र आर्लेकर, मागीर लक्ष्मीकांत पार्सेकर, सतीश गोळ, दत्ता कुलकर, विनय तेंडुलकर, आमचे सदानंद तानावडे, दोतोर प्रमोद सावंत, हे सगळे जाणी जाणी आपल्या आपल्या हातून भितर मेहनत, त्याग आणि आपल्या कश्टान घाम गळोवन कार्यकर्त्यांची एक फळी निर्माण केली. आणि ह्या भवनाचे आज हे निर्माण जातले आसा, हे निर्माण जाल्ले आसा. अनेक कार्यकर्ते आमच्यातल्यान ना जाले, सोंपले, पण तांची यादीकी बीन हे समर्पित आसा. एक वेळाचेर भारतीय जनता पार्टीक हिणसायताले, तीच भारतीय जनता पार्टी आज संपूर्ण भारतभर राज्य करता. आणि माननीय अमित भाई शाहचे एक स्वप्न आशिल्लें जेन्ना ते अध्यक्ष जाले तेन्ना, की भारतीय जनता पार्टीचे सगळे जिल्ल्यांनी आपली ऑफिसांची आणि आपले अशे ओन अशे भवन आसचे. आणि म्हणून तांच्यांनी कार्यकर्त्यांक, आमदारांक सगळ्यांक अपील केल्ले आणि तांकां आजीवन सहयोग निधी आसतलो, मागीर त्याच बरोबर सदस्यताचे थ्रू आणि भवना निर्माणा खातीर तांचे मदत आणि सगळ्यांच्या योगदानान हातबारान येदी व्हडली ही भवनां निर्माण जाली. गोंयचें भवन हे केंद्राच्या मदत आणि त्याच बरोबर सगळ्यांच्या हातबारान भितर येदे व्हडले भवन जे आसा आज आतां येणारे 6 तारखेक लोकार्पण करतले. आणि आयच्या दिसाक खरेंच खुशी दिसता की त्या एका पार्टीचो एक सादो कार्यकर्तो ते अध्यक्ष पर्यंत म्हज्या प्रवासान भितर आयज म्हाकाय ही संदी मेळ्ळी. पण ही संदी म्हजे एकट्याचोय न्हय, जाल्यार असंख्य कार्यकर्त्यांनी जांच्यांनी रात दीस मेहनत करून हो पक्ष वयर काडलो. आणि म्हजे फाटले अध्यक्ष आसतले सदानंद तानावडे, ताजे पयलींचे विनय तेंडुलकर, ताजे पयलींचे सगळे जे तांच्यांनी आपापल्या ह्या त्यागान येदो व्हडलो हो भवनाच्या निर्मिती पासून सदस्य हांगा पर्यंतचो प्रवास आसा तो अनुभवला. आणि तांच्यांनी तांच्या जोराचेर आज आमी गोंयांत आसा. आणि म्हणून ह्या कार्यकर्त्यांक समर्पित अशें हें भवन लोकांक दिलं. तुम्ही पळयतात GNH. वाह, बेटे के आने की खुशी में आज तो किचन महक रहा है. ये लीजिए पंचामृत गुड़ से बनी हुई खीर का स्वाद लीजिए. तेरे हाथ में क्या है? पंचामृत नमक. अभी तो आते ही बोलेगा ना, कहाँ है मेरे पकोड़े. आ गया मेरा रिजवान, तुम्हारे पसंदीदा पूरी और छोले. और ये लो तुम्हारे पकोड़े. मेरी तरफ से बिरयानी. ये तुम्हारी फेवरेट खीर. स्वाद का कोई धर्म नहीं होता. पंचामृत, भारत की पहचान. घर घर में पंचामृत.